Hello everyone. In last video, we have discussed about change in velocity. How we will calculate change in velocity? Change in velocity आपण कशी calculate करतो? Final velocity minus initial velocity. Object travel करून इनिशियल पोझिशन पासून फायनल पोझिशनला पोहोचल्यानंतर त्याची फायनल व्हेलॉसिटी काय होती आणि त्याची इनिशियल व्हेलॉसिटी काय होती, या दोघांचा डिफरन्स म्हणजे चेंज इन व्हेलॉसिटी. या व्हिडिओमध्ये आपल्याला काय डिस्कस करायचं आहे? रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी. चेंज ऑफ व्हेलॉसिटी जी होत होती त्याचा रेट, त्यालाच आपण काय म्हणतो? ऍसिलरेशन म्हणतो किंवा रिटार्डेशन म्हणतो. तर ऍसिलरेशन म्हणजे काय, रिटार्डेशन म्हणजे काय, हे डिटेलमध्ये आपण पुढे अजून बघूच. पण आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी काय आहे आणि ती आपण कशी मेजर करतो ते आपण कॅल्क्युलेट करू, ते आपण समजून घेऊ. ड्युरिंग युनिफॉर्म मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट अलॉंग अ स्ट्रेट लाईन, व्हेलॉसिटी रिमेन्स कॉन्स्टंट विथ रिस्पेक्ट टू टाइम. हे तर आपल्याला माहित आहे की युनिफॉर्म मोशन ज्यावेळी ऑब्जेक्टची होत असते स्ट्रेट लाईन पाथवरती, युनिफॉर्म मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट अलॉंग अ स्ट्रेट लाईन पाथ, द व्हेलॉसिटी रिमेन्स कॉन्स्टंट विथ रिस्पेक्ट टू टाइम. त्यावेळी व्हेलॉसिटी ही विथ रिस्पेक्ट टू टाइम ही कॉन्स्टंट असते युनिफॉर्म मोशन ज्यावेळी होत असते त्यावेळी. आता व्हेलॉसिटीचा बेसिक फॉर्म्युला आपल्याला माहित आहे. व्हेलॉसिटी इज इक्वल टू डिस्प्लेसमेंट डिवायडेड बाय टाइम. Whenever we are considering velocity or displacement, we are considering magnitude as well as direction. Velocity आणि displacement शब्द आले की आपल्या डोक्यात हे आलं पाहिजे पहिल्यांदा की आपण मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन दोघांचा सुद्धा विचार करतो. आता युनिफॉर्म मोशन म्हटले, हा ग्राफ आपण ह्याच्या अगोदर सुद्धा डिस्कस केलेला आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये. युनिफॉर्म मोशन म्हणजे आपण डिस्प्लेसमेंट वर्सेस टाइम जर ग्राफ प्लॉट केला, इथं ग्रीन कलर मध्ये आपण टाइम इंटरवल दाखवलेला आहे. सपोज तो टाइम इंटरवल मी dt असा मेन्शन केलेला आहे आणि ds ही का आहे, करस्पॉन्डिंग डिस्प्लेसमेंट आहे. डिस्प्लेसमेंट जी काय ट्रॅव्हल झाली प्रत्येक टाइम इंटरवलला, ds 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 ही प्रत्येक टाइम इंटरवल, म्हणजे पहिला इंटरवल जो होता त्यावेळी ही डिस्प्लेसमेंट होती, दुसरा टाइम इंटरवल होता त्यावेळी ही डिस्प्लेसमेंट होती, तिसरा टाइम इंटरवल असताना ही डिस्प्लेसमेंट होती, चौथा टाइम इंटरवल असताना ही डिस्प्लेसमेंट होती. टाइम इंटरवल आपण सेम ठेवलेला आहे. युनिफॉर्म मोशन मध्ये काय होतं सगळ्यात महत्वाचं की टाइम इंटरवल सेम असतो आणि त्या टाइम इंटरवल मध्ये होणारी डिस्प्लेसमेंट सुद्धा सेम असते. डिस्प्लेसमेंट सेम म्हणजे काय, इथं जर मी बघितली ह्या रेड कलरची जी लाईन आहे, ह्या लाईनची हाईट युनिफॉर्म मोशन मध्ये ही लाईनची हाईट ही प्रत्येक ठिकाणी कॉन्स्टंट असते. म्हणजे मी इथे जसं नोटेशन डीएस दिलेलं आहे, प्रत्येक ठिकाणी डीएस डीएस डीएसच लिहिलेलं आहे. याचा अर्थ काय, इथं असणारी करस्पॉन्डिंग डिस्प्लेसमेंट त्या करस्पॉन्डिंग टाइम इंटरवलशी ती डिस्प्लेसमेंट का आहे, कॉन्स्टंट आहे. आता आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे चेंज इन व्हेलॉसिटी. चेंज इन व्हेलॉसिटी म्हणजे फायनल व्हेलॉसिटी मायनस इनिशियल व्हेलॉसिटी आपल्याला माहित आहे. ऑब्वियस चेंज इन व्हेलॉसिटी ही डायरेक्टली प्रोपोर्शनल असेल चेंज इन डिस्प्लेसमेंटला. म्हणजे डिस्प्लेसमेंट मध्ये जेवढा चेंज होईल तेवढाच व्हेलॉसिटी मध्ये चेंज होणार. म्हणजे मी असं म्हणू शकतो की चेंज इन व्हेलॉसिटी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू चेंज इन डिस्प्लेसमेंट. जर मी ह्या युनिफॉर्म मोशनच्या ग्राफमध्ये हे लॉजिक लावलं, हे लॉजिक काय सांगतं की व्हेलॉसिटी मधला चेंज जर फाइंड करायचा असेल आपल्याला, तर डिस्प्लेसमेंट मधला चेंज आपण विचारात घेतला पाहिजे. इथं जर मी प्रत्येक टाइम इंटरवलला, ह्या टाइम इंटरवलला, ह्या टाइम इंटरवलला, ह्या टाइम इंटरवलला, ह्या टाइम इंटरवलला करस्पॉन्डिंग चेंज इन डिस्प्लेसमेंट बघितला, तर करस्पॉन्डिंग चेंज इन डिस्प्लेसमेंट आहे का, नाहीये. प्रत्येक ठिकाणी इथं डीएस ची व्हॅल्यू का आहे, सेम आहे. डीएस इज कॉन्स्टंट हिअर, डीएस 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 ची व्हॅल्यू कॉन्स्टंट आहे. ज्यावरती डिस्प्लेसमेंट जर कॉन्स्टंट असेल, तर डिस्प्लेसमेंट कॉन्स्टंट असेल तर चेंज इन व्हेलॉसिटी होईल का, नाही होणार. व्हेलॉसिटी कॉन्स्टंट असणार. ज्यावरती डिस्प्लेसमेंट कॉन्स्टंट त्यावरती व्हेलॉसिटी कॉन्स्टंट. आणि व्हेलॉसिटी जर कॉन्स्टंट असेल तर चेंज इन व्हेलॉसिटीचं उत्तर काय येईल, चेंज इन व्हेलॉसिटी विल बी ऑलवेज 0. बरोबर, युनिफॉर्म मोशन साठी मी म्हणतोय. त्यामुळं चेंज इन व्हेलॉसिटी ऑफ द ऑब्जेक्ट फॉर एनी टाइम इंटरवल इट इज इक्वल टू 0 फॉर युनिफॉर्म मोशन. युनिफॉर्म मोशन मी ज्यावेळी घेणार त्यावेळी युनिफॉर्म मोशनला चेंज इन व्हेलॉसिटी ऑफ द ऑब्जेक्ट फॉर एनी टाइम इंटरवल. टाइम इंटरवल म्हणजे कुठला, तर हा एक टाइम इंटरवल आहे, ग्रीन कलर मध्ये जो दाखवते हा एक टाइम इंटरवल आहे, हा एक टाइम इंटरवल आहे, हा एक टाइम इंटरवल आहे, हा एक टाइम इंटरवल आहे. या प्रत्येक टाइम इंटरवलला असणारी करस्पॉन्डिंग डिस्प्लेसमेंट ही कॉन्स्टंट आहे. इथं पण डीएस आहे, इथं पण डीएस आहे, इथं पण डीएस आहे, इथं पण डीएस आहे. जर ती डिस्प्लेसमेंट जर कॉन्स्टंट असेल तर त्याची करस्पॉन्डिंग असणारी चेंज इन व्हेलॉसिटी सुद्धा काय असणार, कॉन्स्टंट असणार. आणि ती जर कॉन्स्टंट असेल तर चेंज इन व्हेलॉसिटी ऑफ दॅट ऑब्जेक्ट फॉर एनी टाइम इंटरवल काय असेल, 0 असेल.
डिस्प्लेसमेंट कॉन्स्टंट म्हणजे व्हिलॉसिटीमध्ये चेंज होत नाही, व्हिलॉसिटी कॉन्स्टंट आहे. आणि व्हिलॉसिटी कॉन्स्टंट म्हणजे चेंज इन व्हिलॉसिटीचं उत्तर फॉर एनी टाइम इंटरवल इट इज 0. दिस इज व्हॅलिड फॉर युनिफॉर्म मोशन. थँक्यू.